आता तुमच्या सावंतवाडीत कार क्राफ्ट घेऊन येत आहे खात्रीशीर कार सर्व्हिस। मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा मुंबई आणि ठाणे येथील 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज। पत्ता कार क्राफ्ट सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड, प्लॉट नंबर 21, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ, कोलगाव भोम, सावंतवाडी। आजच अपॉइंटमेंट बुक करा। कणकवली तालुक्यातील जिल्हा परिषद 8 आणि पंचायत समिती 16 यासाठी भाजपची संभाव्य उमेदवारी आपल्या हाती लागलेली आहे। एकंदरीत पाहिलं तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कणकवली तालुका हा राजकीय केंद्रबिंदू असतो आणि त्यामुळे आता सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ह्या राजकीय केंद्रबिंदू असलेल्या कणकवली तालुक्यातील भाजपची संभाव्य यादी आपल्या हाती आलेली आहे। पहिलं आपण खारेपाटणमध्ये जाणार आहोत। खारेपाटणमध्ये जिल्हा परिषद मतदारसंघासाठी एक महिला आरक्षित होती आणि प्राची इसवलकर ज्या सरपंच होत्या खारेपाटणचा, यांनाही उमेदवारी घोषित झालेली एकंदरीत समज आहे। एबी फॉर्म देखील दिलेल्याची माहिती सूत्रांकडून खात्रीलायक समजत आहे। तसेच पंचायत समितीत राजेश जाधव यांचं नाव पुढे येत आहे। खारेपाटणसाठी शिंदे सेनेला सोडली आहे पंचायत समिती। मंगेश गुरव यांना ही उमेदवारी जाऊ शकते एकंदरीत असं माहिती आहे। शिंदे सेनेला ही उमेदवारी मिळालेली आहे। तसंच बघितलं तर कासार्डे मतदारसंघ आहे। कासार्डेमध्ये संतोष पारकर हे सरपंच होते मागे आणि त्यांनाही जिल्हा परिषदसाठी ही उमेदवारी घोषित झालेली आहे असं एकंदरीत माहिती मिळाली। संतोष पारकर आणि पंचायती समितीसाठी बघितलं तर आपण कासार्डेचे सहदेव उर्फ अण्णा खाडे यांना पंचायत समितीसाठी कासार्डे मतदारसंघातून उमेदवारी मिळालेली आहे। तसंच नांदगाव म्हणजे कासार्डेला जोडलेला दुसरा जो पंचायत समिती सदस्य आहे तो हर्षदा वाळके, लेडीज आरक्षण होतं, महिला आरक्षण होतं, त्यामुळे हर्षदा वाळके यांचं नाव पुढे येतं आहे। तसंच बघितलं तर जानवलीमध्ये महिला अनुसूचित जातीची महिला होती रोहिता राजेश तांबे यांचं नाव पुढे येतं आहे जिल्हा परिषदेसाठी। प्रथमतः जिल्हा परिषदेसाठी रोहिता राजेश तांबे यांचं नाव पुढे येतं आहे। फोंडाघाट जी जिल्हा परिषदेसाठी जागा आहे, फोंडाघाट जिल्हा परिषदेसाठी ही जी जागा आहे ती शिंदे सेनेला मिळालेली आहे आणि शिंदे सेनेचे जे मामा हळदिवे हे आहेत, हे उमेदवार असणार आहेत। मामा हळदिवे यांनी भाजपचे कार्यकर्ते होते, त्यांनी शिंदे सेनेत प्रवेश केलेला आहे आणि शिंदे सेनेतून त्यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे अशी एक माहिती होते। त्यांचा प्रवेश देखील झालेला आहे शिंदे सेनेमध्ये आणि त्यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे। भाजपचे होते ते, पण ते शिंदे सेनेत प्रवेश केल्यानंतर त्यांना ही उमेदवारी मिळालेली आहे फोंडाघाटमधून। फोंडाघाटमध्ये पंचायत समिती जी लोरा आहे त्याचे मिहीर मराठे यांचं नाव पुढे येत आहे। तसंच दुसरं फोंडा पंचायत समिती आहे तिथे पवन प्रकाश भालेकर यांचं नाव पुढे येत आहे। म्हणजे 2 पंचायत समिती आहेत। त्यानंतर हरकुळ बुद्रुक यामध्ये नाव घोषित होणं बाकी आहे, कारण हाय व्होल्टेज ड्रामा हरकुळ बुद्रुकमध्ये आहे। हरकुळ बुद्रुकमध्ये भाजपच्या 2 ते 3 उमेदवारांनी आपल्याला उमेदवारी मिळावी यासाठी मागणी केली आहे। पालकमंत्री नेमकं कोणता निर्णय घेतात हे देखील पाहावं लागणार। मग हरकुळ बुद्रुकमध्ये जिल्हा परिषदेसाठी हाय व्होल्टेज ड्रामा पाहायला मिळतो आहे। हरकुळ खुर्दमध्ये पंचायत समितीसाठी बबलू सावंत यांना उमेदवारी घोषित झालेली आहे भाजपकडून हरकुळ। त्यानंतर हरकुळ दिव्या पेडणेकर ज्यांचं नाव आता पुढे येत आहे भाजपकडून। नंतर कलमटमध्ये सुप्रिया संदीप मेस्त्री यांचं नाव जिल्हा परिषदेसाठी पुढे आहे। सुप्रिया संदीप मेस्त्री यांना उमेदवारी मिळाल्याचे निश्चित झालेलं आहे। तसंच पंचायत समितीसाठी गुरु वर्धकर कलमट कुंभारवाडी येथील गुरु वर्धकर यांचं कलमटमध्ये हे पंचायत समिती सदस्यासाठी उमेदवारी अर्ज घोषित झालेला असे माहिती मिळते। वरवडेचे सोनू सावंत आहेत, त्यांना देखील हे सामाजिक कार्यकर्ते होते, ते नेहमीच सामाजिक कार्य अग्रेसर होते आणि सोनू सावंत यांचं वरवडेमध्ये नाव घोषित झालेलं आहे। एबी फॉर्म देखील त्यांना देण्यात दिलेला आहे समजत आहे पंचायत समितीसाठी। कळसुलीमध्ये जिल्हा परिषद मतदारसंघासाठी शीतल अमित दळवी यांचं नाव घोषित झालेलं आहे, त्यांना एबी फॉर्म देखील दिलेला आहे अशी माहिती मिळते। कळसुलीत ओसरगाव म्हणजे कळसुली मतदारसंघामध्ये ओसरगाव पंचायत समितीचे अक्षता राणे या शिंदे गटाकडून आहेत अशी एक माहिती मिळते आहे। आणि कळसुली जो पंचायत समिती आहे तिथे लक्ष्मण गावडे यांचं नाव पुढे येत आहे पंचायत समितीसाठी भाजपकडून, हे नाव पुढे येत आहे। नाटक मतदारसंघ जिल्हा परिषद मतदारसंघ अजून देखील नाव घोषित होणं बाकी आहे, पण शक्यतो संदेश सावंत यांचं नाव पुढे येत होतं, पण नेमकं त्यांच्यावर अजून शिक्कामोर्तब झालं नाही, पण नेमकं कोण असेल भाजपकडून हे देखील पाहावं लागणार आहे। पण नाटक पंचायत समितीकडून सायली संजय कृपाळ यांचं नाव पंचायत समितीसाठी नाटकमधून घोषित आहे। नरडवेमध्ये राजश्री राजेश पवार यांचं नाव पंचायत समितीसाठी पुढे येत आहे। एकंदरीत ही जी 8 जिल्हा परिषद आणि 16 पंचायत समिती सदस्य आहेत ते भाजपकडून एकंदरीत नाव पुढे येत आणि यांना एबी फॉर्म देखील दिल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे। काही उद्याचा दिवस आहे, काही बदल होऊ शकतात, पण एबी फॉर्म दिल्यामुळे आता निश्चित झालेलं आहे, जवळपास ह्या उमेदवारांची यादी निश्चितच झालेली आहे। पण काही जे उमेदवार घोषित होणं बाकी आहे, काही पंचायत समिती असेल, काही जिल्हा परिषद असेल, जी नावं अजून बाकी असतील की हरकुळ असेल, नाटळ असेल, त्यानंतर मग जानवलीची काही पंचायत समितीची नावं आहेत ही होणं बाकी आहे, ती लवकरच आपल्यासमोर आम्ही घेऊन येऊ। पण सध्या भाजपची जी उमेदवारी आहे, संभाव्य उमेदवारी आहे जिल्हा परिषद पंचायत समिती, ती आपल्या हाती लागलेली आहे। कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकण साद लाईव्ह, कणकवली।